नमस्कार. आज आपण मार्बल केक किंवा बंधन केक कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. मार्बल केक किंवा बंधन केक बनवण्यासाठी मी इथे 1 कप प्रीमिक्स घेतलेला आहे. इथे मी बॅटर तयार करण्यासाठी दुधाचा वापर करणार आहे. अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये दूध मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे बॅटर व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. यामध्ये व्हॅनिला एसेन्स घालायचा आहे किंवा आपल्याला ज्या फ्लेवरचा केक बनवायचा त्या फ्लेवरचा आपण एसेन्स यामध्ये ॲड करू शकतो. अशा प्रकारे बॅटरला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. मध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल हे नेहमी शेवटी घालावे. तेल घातल्यानंतर बॅटर थोडंसं फेटून घ्यायचं आहे, खूप जास्त फेटू नये. हे बॅटर आपण भांड्यामध्ये ओतून घेणार आहोत. आपण खाली भांड्यामध्ये एक बटर पेपर कापून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. आपण थोडंसं बॅटर ओतून घेतले आहे. यामध्ये आपल्याला कलर मिक्स करायचा आहे. मी इथे रेड जेल कलर घेतलेला आहे. यावरती आता थोडंसं बॅटर टाकायचं आहे आणि यावरती पुन्हा कलर टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कलर आणि वरती बॅटर आपल्याला पाहिजे तेवढे कलर येईपर्यंत ओतून घ्यायचे आहे. अशा प्रकारे कलरचे छोटे छोटे ड्रॉप टाकून घ्यायचे आहे. आपल्याला एखादी स्टिक किंवा अशा प्रकारे 1 चमचा घेऊन कलर अशा प्रकारे हळूवार मिक्स करायचे आहे. कलर अशा प्रकारे एकमेकाला बांधले जातात, म्हणजे मिक्स होतात, म्हणून याला बंधन केक देखील म्हणतात आणि मार्बल इफेक्ट येतो म्हणून याला मार्बल केक देखील म्हणतात. हे भांडं आपण प्रीहीट करण्यासाठी 10 मिनिट ठेवलेलं आहे. भांडे आपल्याला 2 ते 3 वेळेस टॅप करून घ्यायचं आहे आणि प्रीहीट केलेल्या भांड्यामध्ये केक बेक करण्यासाठी ठेवायचा आहे. आता 30 ते 35 मिनिटं झालेली आहे. आपण केक चेक करून बघू. आपला केक व्यवस्थित बेक झालेला आहे. केक आपण थंड करून घेणार आहोत. थंड करताना अशा प्रकारे झाकून ठेवावा, म्हणजे सॉफ्ट राहतो. आपला केक थंड झालेला आहे आणि छान स्पंज आलेला आहे. आपण आता कट करून घेणार आहोत. थंड झालेला आहे. आता आपण साइडने कापून हा केक चौकोनी आकारामध्ये कापून घेणार आहोत
आणि याच्या आपल्याला 2 स्लाइस करून घ्यायचे आहे. यावरती आपल्याला अशा प्रकारे शुगर सिरप लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला यावरती व्हिपिंग क्रीम स्प्रेड करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित क्रीम स्प्रेड करून घ्यायची आहे आणि यावरतीच दुसरी स्लाइस ठेवायची आहे. अशा प्रकारे आपल्याला चारी बाजूने व्यवस्थित स्मूथ करून घ्यायचं आहे. यावरती देखील आपल्याला अशा प्रकारे क्रीम स्प्रेड करून घ्यायची आहे. हा केक खालच्या साईडने कव्हर करणार नाही, फक्त वरच्या साईडने कव्हर करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे व्यवस्थित स्मूथ करून घ्यावे. या केकला आपण पेस्ट्री प्रमाणे कापून 2 भाग करणार आहोत. अशा प्रकारे डिझाइन करून यावरती चेरी ठेवायची आहे. चेरी ठेवल्यानंतर याचे 2 भाग कट करायचे आहे. अशा प्रकारे आपल्या केकला छान मार्बल इफेक्ट आलेला आहे.